नमस्कार. सुसंवाद ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. मी डॉक्टर सुजाता संजय बापट, पूर्वाश्रमीची मंगल मधुसूदन नानल. आमच्या लग्नानंतर आम्ही कोकणामध्ये त्यांच्या जन्मगावी जाऊन रुग्णसेवा करण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे तिथे आम्ही हॉस्पिटल उभं केलं. त्याला आता 40 वर्ष होऊन गेली. त्यावेळचा समाज आणि आजचा याच्यामध्ये खूप सारा बदल होत गेलेला आहे, हे आपण बघतो. त्यावेळेपासून आजपर्यंतच्या आमच्या प्रॅक्टिसमध्ये आम्हाला जे काही प्रसंग अनुभवायला मिळाले ते आम्हाला सांगावेसे वाटले, म्हणून हा उपक्रम हाती घेतला आहे. तर तुम्ही ऐका आणि तुमच्या कमेंट्स मला जरूर कळवा. तर त्याच्यामध्ये घडलेली ही गोष्ट काही वर्षापूर्वींची, पण ती फार स्मरणात राहील अशी आहे. तो अनुभव मी आज सांगणार आहे. पावसाळा होता. कोकणातला पाऊस तुम्हाला कल्पना आहे की नाही मला माहिती नाही, पण त्यावेळेला तो एकदा लागला की 8-8 दिवस सूर्यदर्शन नाही, सतत पडत राहायचा. अशीच एक रात्र होती, पावसाळी, वादळे चालू, लाईट्स नाहीत. एकदा लाईट्स गेले की एक एक दिवस तर काही परत येऊ शकत नाहीत, कारण एवढ्या पावसामध्ये कुठेतरी फांदी पडलेली असते, जाणार कोण दुरुस्त करायला. त्याच्यामुळे आपल्या जनरेटरवर आमचं काम चालू होतं. रात्रीची वेळ होती आणि 3-4 माणसं आली आतमध्ये रात्रीच्या वेळेला. म्हणजे आमची एक पेशंट तिकडे सरकारी दवाखान्यात आहे, तर ती अडली आहे, डिलिव्हरीची पेशंट होती. तर तिला तुमच्याकडे घेऊन येऊ का? ते डॉक्टर म्हणतात की आमच्याच्याने काही होत नाही म्हणून. म्हटलं कधीपासून आहे? नाही हो, 3 दिवस झाले पोट दुखत होतं. घरी आधी त्या सुईण बोलावली होती, तिने आधी प्रयत्न केला, कारण तिसऱ्या खेपेची आहे. आधी प्रयत्न केला पण ते काही जमे नाही. तेव्हा मग तिला उचलून आम्ही सरकारी दवाखान्यात आणली काल रात्री. त्याने आज दिवसभर प्रयत्न झाले, पण ती काही आता होत नाही. खूप दमले हो पेशंट, आता तिच्याच्या जीव नाही तिच्यामध्ये काही. तर तुम्ही बघाल का? म्हटलं तर घेऊन तर ये, बघते मी. तर घेऊन आले, जमतेम तिला उचलून घेऊन आले. म्हणजे चालणंही तिला शक्य नव्हतं, इतकी ती एक्झॉस्ट झालेली होती बाई. आणि बघितलं तर नाही, मूल आडवं झालेलं होतं आणि ती काही नॉर्मल डिलिव्हर होणं शक्य नव्हतं. बाळाचे ठोके पण अगदी आहेत नाहीत असे होते. तिचे रक्ताचा रिपोर्ट करायला एकीकडे रक्त घेतलं तिचं आणि म्हटलं अर्जंट आपण तिला यातनं मोकळं करूयात, म्हणजे मग बाळ आपल्या हाताला लागेल. मी आमच्या एक जवळ डॉक्टर, सिनियर डॉक्टर होते, त्यांना पण मदतीला बोलावलं. म्हटलं आम्ही तिला भूल दिल्यावर डोक्याच्या बाजूला कोणीतरी उभं राहायला पाहिजे, एक डॉक्टर म्हणून. आणि आणखीन एक डॉक्टर कपल होतं आमच्या गावामध्ये. त्यांना काही ह्या ऑपरेटिव्ह याचा अनुभव नव्हता, पण डॉक्टर्स असलेले बरे, कारण लाईट्स नव्हते एकतर आणि पेशंटची कंडिशन वॉज व्हेरी क्रिटिकल. तर मी पेशंटला ॲनेस्थेशिया दिला आणि सीझर करायला सुरुवात करायच्या आधी तिच्या नातेवाईकांना कल्पना दिली होती. म्हटलं हिचं अगदी वाईट आहे, पण आत्ता जर काही आपण केलं नाही तर ती 100% ती बाई काही जगणार नाही, म्हणून आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे. तर मुलंही हाताला लागेल याची काही मी गॅरंटी तुम्हाला देत नाही, पण बाईला वाचवायचा आम्ही 100% प्रयत्न करू. तर पेशंटचे नातेवाईक, अहो बाई, तुमच्या हाताने परमेश्वरच तिचं जे करायचं आहे ना ते करेल. आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्हाला जे काही योग्य वाटेल ते तुम्ही करा, पण आम्हाला हा मोठा जीव तरी आमच्या हातात चांगला द्या. म्हटलं अहो काय काळजी करू नका, तुम्ही परमेश्वराची प्रार्थना करा आणि मी पण करते, असं म्हणून आम्ही तिचं प्रोसिजरला सुरुवात केली. बाळाला बाहेर काढलं आणि मग औषध इंजेक्शन दिल्यावर पेशंटचं गर्भाशयाची पिशवी असते ती कॉन्ट्रॅक्ट होते आणि ब्लिडिंग स्टॉप होतं. ही नॉर्मली घडणारी घटना आहे. पण तिचा गर्भाशय इतके दिवस, 3 दिवस ती पेशंटला कळा येऊन गेल्यामुळे असेल म्हणा, किंवा तिला काही इंजेक्शन्स आधी दिली असतील म्हणून म्हणा, किंवा पेशंटच्या अंगात रक्त कमी असेल म्हणून म्हणा, कारणं त्याला बरीच असतात शास्त्रीय. पण अशी परिस्थिती क्वचित येते, ती नेमकी ह्या पेशंटच्या बाबतीत घडली की तिच्या रक्तस्राव थांबायला कबूल नाही अजिबात. एखादं नळ सोडल्यावर कसं पाणी वाहतं तसं तिच्या शरीरातनं प्रचंड रक्तस्राव व्हायला सुरुवात झाली होती. आणि मग पटकन तिचं BP ड्रॉप झालं, एकीकडे पल्स लागेनाशी झाली आणि लाईट्स गेले, जनरेटरनी राम म्हटला आणि पेशंटच्या पोटमध्ये नुसतं एखादी विहीर भरावी तसं त्याच्यामध्ये ब्लड.
दोन बाजूनी 2 टॉर्च घेऊन आमची 2 माणसं उभी आणि मी तिथे तिचा कसा ब्लिडिंग बंद करावं याच्यासाठी प्रयत्न करते. तर ब्लड लॉस एवढा प्रचंड रक्तस्राव होतो आहे. ब्लड बँक आमची मुंबईला म्हणजे 200 किलोमीटरवर. म्हणजे आज माणूस पाठवला की तो उद्या संध्याकाळी परत येणार. 24 तासामध्ये 24 मिनटंच त्या बाईचा जीव जगेल की नाही माहिती नाही. तर 24 तासाची तर गोष्टच नाही. तर माझे मिस्टर इज अ सर्जन, जनरल सर्जन होते. तर त्यांनी पटकन बाहेर गेले. त्यांनी स्वतःच्या हाताला टुर्निके बांधून स्वतःच्या 2 बाटल्या म्हणजे जवळजवळ 1 लिटर ब्लड स्वतःचं काढलं आणि त्यांचा ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह असल्यामुळे त्यांनी 2 बाटल्या ब्लड आणलं आणि द्यायला सुरुवात केली. ते हेड एंडला जे डॉक्टर उभे होते त्यांनी माझ्याकडे बघून हात जोडले. म्हणले, "मॅडम, पेशंट गेलेली आहे, तुम्ही आता पुढे काही करू नका." मी म्हटलं, मला पल्स तिची हार्ट चालू आहे हे समजतं आहे. फक्त पेरिफेरल ब्लड सर्क्युलेशन तिचं थांबल्यामुळे तिची नाडी आणि ब्लड प्रेशर लागत नाही. पण मी काही करून तिचा रक्तस्राव थांबवणार. मग मी तिची पिशवी म्हणजे गर्भाशय असतो तो रिमूव्ह करायला सुरुवात केली. टाके घातले. तिचं ब्लड बाहेर येणं थांबलं. पण तोपर्यंत तिचं 2 किंवा 3 ग्रॅम फक्त हिमोग्लोबिन अंगात इतकं रक्त शिल्लक असेल. तेवढ्यात डॉक्टरनी ब्लड स्वतःचं दिलं. पेशंटला डायरेक्ट ती 2 बाटल्या ब्लड दिलं. ब्लड लॉस थांबवला आणि मग आम्ही देवाची प्रार्थना करत तिथे उभे. तर त्या बाईनी साधारण 2-2.5 तासांनी ती शुद्धीवर आली, डोळे उघडले आणि या सगळ्या प्रकारातनं आम्ही सुखरूप देवाच्या कृपेने बाहेर पडलो. नंतर मग पुन्हा आम्ही तिचं ब्लड मागवलं, नेक्स्ट डेला आणलं. टोटल 6 बाटल्या ब्लड तिला आणखीन द्यायला लागलं. इतका तिच्या अंगातनं म्हणजे किती त्यावेळेला रक्तस्राव झाला असेल कल्पना करा. पण त्यातनं ती बाहेर पडली. नशिबाने तिचं मुलंही चांगलं होतं. मुलाला घेऊन बाई बाहेर घरी जायच्या आधी तिने डॉक्टरांच्या पायाला हात लावला आणि मिठी मारली. म्हणले, "आजपासून तुम्ही माझे भाऊ झालात. कारण तुमचं आणि माझं रक्त एक आहे ना आता. त्यामुळे आता मी हक्काने तुमच्याकडे येणार. तुमच्याकडे म्हणजे मी माहेरी आल्यासारखी येणार." म्हटलं, "आनंद आहे, या तुमचंच घर आहे." तर हे सगळं सांगायचं एवढ्यासाठी की हल्ली मीडियामध्ये डॉक्टर एखाद्या पेशंटचं काही बरं वाईट झालं तरी त्याला डॉक्टर जबाबदार. डॉक्टरच्या बेफिकीरपणामुळे, डॉक्टर दुर्लक्ष झाल्यामुळे पेशंटचा मृत्यू अशा ज्या हेडलाईन्स येतात, तेव्हा याच्यानंतर हे ऐकल्यावर तरी हे बघणाऱ्या मंडळींनी डॉक्टरबद्दल थोडा सहानुभूतीचा दृष्टिकोन ठेवा. एवढंच यातनं साध्य व्हावं असं मला वाटतं. थँक यू.